नमस्कार, मी धनश्री खंडकर. नमस्कार, मी आशिष जोशी. ग्योथ इन्स्टिट्यूट आणि मॅक्स मिलर भवन मुंबई यांच्या सहकार्याने सादर करीत आहोत निखिलेश चित्रे यांनी मराठीत अनुवादित केलेल्या काफकांच्या पत्रांवरती आधारित नाट्यप्रयोग पत्रातून काफका. मागच्याच वर्षी फ्रान्स काफका यांच्या मृत्यूला 100 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने या पत्रांचा पहिल्यांदाच मराठीमध्ये अनुवाद करण्यात आलाय. या पत्रातून आपल्याला काफकाच्या आयुष्याचे, त्याच्या जडणघडणीचे, त्याच्या लेखन प्रक्रियेचे अनेक पैलू पाहायला मिळतात. तेव्हा हा नाट्यप्रयोग बघायला जरूर या. 25 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता नरिमन पॉइंट मधल्या यशवंतराव चव्हाण सेंटरच्या रंगस्वरमध्ये. कालाघोडा महोत्सवाचं हे 25वं वर्ष आहे आणि यावर्षी आम्हाला हा नाट्यप्रयोग सादर करण्याची संधी दिल्याबद्दल भाविक शाह आणि रवी मिश्रा यांना मनापासून धन्यवाद. तेव्हा भेटूया 25 जानेवारीला.